प्रवरा औद्योगिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक समूह पुरस्कृत आणि पद्मश्री विखे कला विज्ञान आणि वाणिज्य तसेच गृहविज्ञान आणि संगणक महिला महाविद्यालय लोणी यांच्या आयोजनातून सहकार महर्षी पद्मश्री डॉ विठ्ठलराव विखे यांच्या 117व्या जयंतीनिमित्त लोणी येथील गंगूबाई विखे इंडोर या ठिकाणी गुणवंत विद्यार्थी समारंभ नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के यांची उपस्थिती होती. संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे देशामध्ये सुद्धा आपले विद्यार्थी ज्या क्षेत्रामध्ये मग ते औद्योगिक क्षेत्र असेल, मेडिकल असेल किंवा तांत्रिक शिक्षणाचं क्षेत्र असेल, या सगळ्याच क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर चांगलं प्राविण्य आपले विद्यार्थी मिळवत आहेत आणि ती खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांनाही घोषणा हवा आहे. त्यालाबाबतप्रमाणे आपण आज पुण्यतिथीचा कार्यक्रम संपल्यानंतर मुद्दाम काळेसाहेबांना आपण या ठिकाणी आणलेले आहे आणि त्यांनी या कार्यक्रमासाठी सुद्धा वेळ दिलेला आहे, याबद्दल मी त्यांना आपल्या सर्व संस्थेच्या वतीनं मी व्यक्तीच्या त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि भविष्य काळामध्ये आपल्याला अधिकाधिक जे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये कमी राहिलेले आहेत, मागे राहिलेले आहेत, त्यांना भविष्य काळामध्ये उत्तेजन मिळावं, अधिक चांगल्या प्रकारचं शिक्षण या क्षेत्रामध्ये घ्यावं आणि म्हणून आजच्या उद्याच्या या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्या जीवनामध्ये जे काही पालक खास करून प्रयत्न करत असतात, पाल्यासाठी जे काही प्रयत्न करत असतात, त्या सर्व कामासाठी ही शैक्षणिक संस्था अधिक चांगल्या प्रकारचं काम करते आहे. आणि पद्मश्रीचं सुद्धा हे स्वप्न होतं, ग्रामीण भागातील जो विद्यार्थी आहे ज्यावेळेला या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या शैक्षणिक संस्था नव्हत्या, त्यावेळेला या ठिकाणच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि पुण्या मुंबईला किंवा मोठ्या शहरामध्ये जाऊन शिक्षण घ्यावं लागलं. पण मागच्या 25-30 वर्षामध्ये ही शैक्षणिक क्रांती ही आपल्या परिसरामध्ये एक मोठ्या प्रमाणावरती पद्मश्रींच्या माध्यमातून आणि त्यानंतर कैलासवासी पद्मविभूषण खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्या प्रयत्नाने अधिक सर्व क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळतंय. ज्या ठिकाणी फॅकल्टीज आहेत आणि विशेषतः या सगळ्या कामासाठी मुलींना प्राधान्य आपण आपल्या जीवनामध्ये या शैक्षणिक संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये आपण मिळवलेलं आहे. गुरु आणि शिष्य यांचा संबंध हा ज्ञान संक्रमणातून होतो असं मनोगत 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर अशय कुमार काळे यांनी व्यक्त केलं. ज्ञानाइतकं पवित्र दुसरं कोणतंही नाही आणि म्हणून ज्ञानाची दुसऱ्या कोणत्याही गोष्टीची तुलना केली जाऊ शकत नाही. विद्यार्थ्यांचा खरा धर्म जो आहे की ज्या गोष्टींची दुसऱ्या कशाचीही तुलना केली जाऊ शकत नाही ती मिळवण्याकरता आटोकाट प्रयत्न विद्यार्थ्यांनी केला पाहिजे. विद्येची महती सांगताना सुभाषितकार सांगतात की विद्याधनजय ते सर्व धनामध्ये पदार्थ धन आहे. त्याची महती सांगताना त्यांना समजलेला नचौर्य हारेल नचराज हारेल नभातृभाज्यम नचभारत वे कृते वर्धते नित्यम विद्याधनम सर्वधनक पदार्थ. काय लक्षणं सांगितली त्याने की नचौर्य हारे म्हणजे चोर या विद्येची चोरी करू शकत नाही या धनपंत नचराय हरणे राजाचं हरण करू शकत नाही नभातृभाज्य भावभावामध्ये याची विभागणी होत नाही नचभारत आहे बरं त्या विद्येचा काही भाव देखील होत नाही. वे कृते वर्धत आहे जितकी विद्या तुम्ही खर्च कराल तितकी वाढत जा धन जितकं खर्च कराल निघून जातं पण विद्या जितकी खर्च करतो म्हणून तितकी अधिक वाढते. वे कृते वर्धत आहे नित्यम विद्या धनम सर्व धनम प्रधान मग ही जी काही विद्या आहे ती विद्या कशी प्राप्त करावी त्या विद्या प्राप्तीचं रहस्य कशामध्ये आहे ते असं विचारल्यानंतर कदाचित आपल्यासमोर एखादी मोठी शिक्षण संस्था एखादं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर मोठमोठ्या इमारती मोठमोठ्या प्रयोगशाळा मोठमोठ्या वर्गखोल्या सुसज्ज अशा आधुनिक उपकरणाने हे सगळं घेऊ शकेल. प्रवरा कन्या विद्या मंदिरच्या प्राचार्या लीलावती सरोदा यांनी सर्वांचे आभार मानले तर दिनेश भान आणि डॉक्टर शांताराम चौधरी यांनी सूत्रसंचालन केलं. सी न्यूज मराठीसाठी वासुदेव गायके लोणी.